नमस्कार, मी सिद्धी. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या कुकिंग चॅनलमध्ये. गणपती उत्सव येतोय, तर त्यासाठी आपण उकडीचे मोदक कसे बनवायचे ते पाहतोय. तर उकडीचे मोदक बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आता आपण पाहूया. 3 वाटी खोबरं आहे, तर ह्या 3 वाटीच्या प्रमाणातच आपण बाकीचं साहित्य पाहतोय. हा 2 वाटी आणि हा 1 वाटी असा 3 वाटी खोबरं हे आहे. मेजरमेंटसाठी एक लक्षात ठेवायचं, तुम्ही ज्या वाटीने खोबरं घेतलंय त्याच वाटीने गूळ, दूध आणि पिठी आपल्याला घ्यायची आहे. 2 वाटी तांदळाची पिठी घेतलेली आहे. 1 कप दूध आणि 1 कप पाणी असं आपण घेणार आहे. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही 2 वाटी गूळ घेऊ शकता. 1.5 वाटी गूळ घेतलेला आहे. 1 चमचा खसखस आहे. चिमूटभर मीठ टाकणार आहे आपण. 2 चमचे काजू आणि 2-3 चमचे तूप. इथे मी एक भांडं ठेवलंय, त्याच्यामध्ये आपण 1 चमचा तूप घालून घेतोय पहिल्यांदा. या तुपावरती आपल्याला खोबरं घालायचंय. तर खोबरं छान आपल्याला भाजून घ्यायचंय. तर आता आपल्या खोबऱ्याचा रंग बदलला आहे थोडासा, इथपर्यंतच आपल्याला ते भाजून घ्यायचंय. आणि आता याच्यामध्ये मी गूळ ॲड करते. हा पण वितळेपर्यंत आपल्याला सारण छान हलवत राहायचंय. खसखस आणि काजू मी शेवटी टाकणार आहे याच्यामध्ये, कारण खसखस अगोदर भाजून घेतली तुपावरती तर ती जळण्याची शक्यता असते. तर गूळ आपला छान मस्त विरघळला आहे याच्यामध्ये, तुम्ही पाहू शकता. आणि सारणाला कलरही छान आलाय. तर आता मी याच्यामध्ये खसखस टाकणार आहे. काजू पण टाकते आत्ताच मी. अजून त्याला 2-3 मिनिट मी परतून घेते, म्हणजे आपली खसखस आणि काजू ते पण भाजले जातील. तर असं आपलं सारण तयार झालंय. तर आता मी याच्यामध्ये अगदी चिमूटभर मीठ टाकणार आहे. आणि आता शेवटी मी जायफळ किसते. तुम्ही पण नेहमी ताजं जायफळ किसा, त्याचा वास छान येतो. आता आपलं सारण तयार झालेलं आहे. खूप मस्त कलरही आलाय त्याला. तर आता आपण हे थंड करायला ठेवूया आणि उकड बनवायला घेऊया. त्याच्यासाठी मी एक पातेलं गरम करायला ठेवलंय. पहिल्यांदा आपण 1 वाटी दूध टाकतोय आणि याच वाटीने 1 वाटी पाणी टाकतोय. आता याला थोडंसं गरम होऊ द्यायचं, वाफ आली पाहिजे चांगली. मीठ आपण पिठी टाकल्यानंतर टाकणार आहे. याचं कारण असं की मीठ आणि दूध एकत्र आलं की ते फुटू शकतं, म्हणून मीठ आपण शेवटी घालायचं आहे. आता 1 चमचा आपण याच्यामध्ये तूप टाकूया. आणि याला वाफ आली की मग आपण त्याच्यामध्ये पीठ आणि नंतर मीठ ॲड करणार आहे. मी आता पीठ घालून घेते. पीठ घातल्यानंतर आपल्याला लगेच मीठ घालायचे आणि याला छान हलवून घ्यायचे. आणि त्याला छान हलवून झाल्यावरती त्याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला 2 वाफा काढून घ्यायच्यात. तर आता आपली उकड तयार आहे. एका छान पसरट भांड्यामध्ये काढून ती थंड करायची आहे. तर ती आपण आता थंड करण्यासाठी ठेवूया. खूपही थंड नाही करायचं, थोडंसं असं आपण त्याला हात लावू इथपर्यंत ते गरम ठेवायचं आहे. आता याच्यामध्ये थोडंसं तूप आणि हाताला थोडंसं तूप लावून त्याचा छान गोळा असा मळून घ्यायचा आहे.
तर आपला हा गोळा मळून तयार आहे. आता याला छान एका कॉटनचा कपडा ओला करून त्याच्यामध्ये झाकून ठेवायचे, म्हणजे आपलं पीठ कोरडं नाही पडणार. म्हणजे एका पातेल्यात मी पाणी गरम करायला ठेवले आणि त्याच्यावर एक चाळणी ठेवली आहे आणि तिला थोडंसं तूप लावून घेणार आहे मी. त्यामुळे आपले मोदक चिकटणार नाही खाली. आणि त्याच्यावर एक झाकण ठेवायचे. थोडंसं हाताला तूप लावून एक छोटासा गोळा काढून घ्यायचा आहे. साच्याला पण आधी तूप लावून घेऊ थोडंसं, म्हणजे मोदक चिकटणार नाही. तूप लावलेलं आहे आपण त्याला. आणि आता सगळीकडे पसरवून घ्यायचं आहे आपल्याला हे पारीचं पीठ. पाण्याचा हात लावल्याने पारी फाटणार नाही. तर हे असं छान पसरून घेतलंय मी. आणि आता याच्यामध्ये सारण टाकायचे. थोडंसं दाबून भरायचे आणि याच्यावरती पुन्हा पीठ लावून घ्यायचे. आणि असा आपला मोदक तयार. व्यवस्थित भरून झालाय. तुम्ही पाहू शकता मोदक कसा झालाय. तर आपले मोदक इथं बनवून तयार आहे. उकडण्याआधी हे एकदा आपल्याला पाण्यामध्ये बुडवून घ्यायचे. त्याच्यामुळे मोदक व्यवस्थित उकडतात. हे झाले ठेवून. आता आपण याला 10 मिनिट उकडून घेऊया. तर आता आपले मोदक तयार आहेत. मोदक तयार झाले हे कसं ओळखायचं? ते ट्रान्सपरंट दिसले की ते तयार झालेले असतात. तर असे आपले उकडीचे मोदक तयार आहेत. येत्या गणपतीला तुम्ही हे मोदक नक्की बनवा आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.